नमस्कार मंडळी. नवऱ्याने मित्राच्या गावावरून ओले काजू आणलेले. ओल्या काजूची भाजी आपण एप्रिल मे महिन्यातच खातो आणि हे ओले काजू उन्हात चांगले सुकवले तर वर्षभर हवा त्यावेळी ओल्या काजूच्या गराची भाजी खाऊ शकतो. आज तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने कांद्या खोबऱ्याचं वाटप आणि घरच्या मसाल्यापासून थपथपीत भाजी दाखवणार आहे. कांद्या खोबऱ्याच्या वाटपाची रेसिपी माझ्या आरती सावंत या चॅनलवर आहे, नक्की बघा. ओल्या काजूच्या गराची भाजी आपण बटाटा घालून सुद्धा करू शकतो. मी फक्त ओल्या काजूचीच भाजी बनवणार आहे. 1 तास हे मी ओले काजू भिजवत ठेवलेले गरम पाण्यामध्ये आणि आपल्याला ही साल काढायची आहे, पण मला थोडासा वेळ लागला हे ओले काजूची साल काढायला, कारण का कधी कधी लगेचसुद्धा त्याची साल निघते, कधी कधी टाईम लागतो ह्या सालीला. तर मला जरा अर्धा तास लागला हे सगळे ओल्या काजूची साल काढायला. सगळे ओल्या काजूची साल काढून घ्यायची आणि डिशमध्ये मी हे काढून घेत आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 वेळा. तुम्ही बटाटासुद्धा घालू शकतात ओल्या काजूच्या भाजीमध्ये. फणसाच्या बियासुद्धा घालू शकतात, जवळ्या घालू शकतात किंवा हवा त्या प्रकारे तुम्ही ओल्या काजूची भाजी बनवू शकतात. तर अशा प्रकारे सर्व ओल्या काजूचे गर काढलेले आहेत डिशमध्ये, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मला अर्धा तास लागला, जरा वेळ लागला, पण भाजी अगदी सुरेख होते. आज तुम्हाला मी दाखवणार आहे मालवणी पद्धतीने. कढई गरम करत ठेवलेली, त्यात 2 चमचे मी तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यावर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता तेलामध्ये चुरून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तेलामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता छानपैकी फ्राय करायचा. हे ओला कांदा खोबऱ्याचं वाटप आहे, नक्की ट्राय करा. खूप छानपैकी भाजी होते आणि तेलामध्ये वाटप चांगलं परतून घ्यायचं आहे. मालवणी मसाला घातलेला आहे, लाल तिखट, हळद हे वाटपामध्ये चांगलं एकजीव करायचं आहे. तुमच्याकडे जो काही मसाला असेल तुम्ही घाला आणि भाजी अगदी सुरेख होईल. तेलामध्ये मी चांगलं वाटप 2 ते 3 मिनटं परतून घेते आणि आपल्याला धुतलेले ओले काजू आपल्याला घालायचे आहेत, सर्व ओले काजू, आणि मिक्स करायचं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा, फणसाच्या बियासुद्धा घालू शकतात. चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं सर्व वाटपामध्ये. चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी थपथपीत भाजी करणार आहे म्हणून मी पाण्याचं प्रमाण एवढं ठेवलेलं तांब्याभर. जर आमटी बनवायची असेल तर तुम्ही वाटप आणि पाण्याचं प्रमाण वाढवावे. हिरवी मिरची मी घातलेली आहे, ऑप्शनल आहे. आणि झाकण लावून फास्ट गॅसवर मी 7 ते 8 मिनटं ही भाजी उकळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात काजू छानपैकी शिजलेला आहे. असं चमच्याने आपण बोटाने काजू असे प्रेस करून घ्यायचे आणि भरपूर सारी कोथिंबीर अशी घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. आपली तयार झाली ओल्या काजूची गराची भाजी. भाकरीसोबत ओल्या काजूची भाजी छान लागते. तर आज मी दाखवणार आहे तांदळाची भाकरी. सर्वात प्रथम मी अगोदरच पीठ मळून ठेवलेलं भाजी शिजत असताना. तर मी पीठ 1 पेला घेतलेला आहे आणि चांगलं थोडंसं पाणी घालून पुन्हा मी चांगलं मळून घेते. जितकं चांगलं पीठ मळून घ्याल तितकंच भाकरीसुद्धा छानपैकी नरम राहील. तासनतास चांगलं मळून घ्यायचं अगदी तळहाताने. आणि तुम्ही बघू शकतात चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे आणि एका पेलाचे 2 भाकरी होतात. सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर नक्की आहे, तर नक्की व्हिडिओ बघा. तर 2 गोळे झालेले आहेत, त्यातला 1 गोळा मी छानपैकी पुन्हा मळून घेत आहे हाताने. आणि मी तांदळाच्या पिठामध्ये हा पिठाचा गोळा डिप करून घेणार आहे आणि अंगठ्याने मी दोन्ही हाताच्या अंगठ्याने मी कडेकडेने भाकरी थोडीशी वाढवून घेणार आहे. त्यामुळे अर्धी आपली भाकरी थापून होते.
पुन्हा मी परातीत थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने, बोटाच्या हाताने मी सरकवत आहे, थापत आहे भाकरी. अगदी कडेकडेने भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात तांदळाची भाकरी छानपैकी सरकत आहे, जरा पण चिटकत नाही आहे. तिला अजिबात चिटकत नाही आहे. अशा प्रकारे तांदळाची भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे किंवा तुम्ही लाटणीने सुद्धा पोळपाटावर भाकरी थापू शकतात. तर मी तवा गरम करत ठेवलेला आणि थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. प्रत्येक भाकरी करत असताना थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे भाकरी चिटकत नाही. थापलेली भाकरी तवा गरम झाल्यावर घालायची आणि संपूर्ण भाकरीवर कोमट असं पाणी आपल्याला लावायचं आहे, त्यामुळे भाकरी आपले सुकणार नाही. भाकरी पूर्ण सुकल्यावर गॅसची फ्लेम वाढवायची आणि 5 मिनिटांनी आपल्याला ही भाकरी पलटवायची आहे. अगोदर भाकरी पलटवायचा नाही, त्यामुळे भाकरी तुटू शकते, ही लक्षात घ्यायची आहे. तर मी 5 मिनिटांनी भाकरी पलटून घेतलेले आहे आणि तुम्ही रुमालाने किंवा काविलत्याने भाकरी शेकून घ्या. अगदी चपाती कशी आपण कडेकडेने शेकवतो, अगदी तसंच भाकरीसुद्धा कडेकडेने रुमालाने किंवा कॉटनच्या कपड्याने आपल्याला ही भाकरी शेकून घ्यायची आहे. तुमची जरासुद्धा भाकरी फुगली नाही, काही हरकत नाही, पण तासनतास आरामात राहते. तर हलकीशी मी माझी भाकरी थोडीशी फुगलेली पण तासनतास माझी भाकरी छानपैकी राहिलेली, कारण का एक भाकरी एक्स्ट्रा राहिलेली, ती तासनतास राहिलेली. तर अशी प्रकारे तुम्ही भाकरी दोन्ही साईडने भाकरी शेकून घ्या. आणि संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर आहे, भाकरीचा संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर. तर चाळणीवर भाकरी मी काढून घेत आहे, त्यामुळे गरम वाफ निघून जाईल आणि आपली चमचमीत अशी ओल्या काजूच्या गराची भाजी मी डिशमध्ये सर्व करत आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतं. जर तुमच्याकडे ओले काजू नसतील तर घरात जे काही काजू असतील ते थोड्या वेळसाठी गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये ठेवा आणि हव्या त्यावेळी तुम्ही ही ओल्या काजूची भाजी बनवू शकतो. तर चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर छान लागते ओल्या काजूच्या गराची भाजी. किंवा तुम्हाला आमटी बनवायचं असेल तर वाटपाचं आणि पाण्याचं प्रमाण वाढवायचं, त्यामुळे आमटीसुद्धा ओल्या काजूची आमटीसुद्धा छान लागते. तर भाताबरोबर छान लागेल. आता भाजी कोणतीही असो, भाकरीसोबत थपथपीत अशी भाजी इतकी मस्त लागते ना, खरंच अगदी एकदा नक्की ट्राय करून बघा. थपथपीत कोणतीही भाजी बनवा, पण भाकरीबरोबर खा, पोटभर असं जेवण होतं. तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या आरती सावंत या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ब्लेस यू ऑल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. असेच प्रेम माझ्यावर राहू दे, स्वामीचरणी प्रार्थना. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ ब्लेस यू ऑल. थँक्यू. आणि भाजी इतकी चांगली झालेली ना, गावाकडची आठवण आली, कारण का ओले काजू मी मोस्ट ऑफ द गावीच खाते आणि इतकं मस्त झालेली ना, वाटून पुसून खाल इतकी मस्त झालेली.